जडा मंडळी हे आलेला आहे मुंबईवरनं गिफ्ट पार्सल. काय असा आहे तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू व्लॉग. तर काल तुम्ही 10K ना इंस्टाग्रामच्या एवढ्या शुभेच्छा दिलात ना की जबरदस्त भरपूरच आहेत. आणि मी आस्क मी अ क्वेश्चन असा हे टाकलं होता स्टोरीमध्ये. तर भरपूर जणांनी प्रश्न पण विचारलेत आणि त्याची उत्तरं पण दिली. तर इंस्टाग्रामला फॉलो केला नसेल ना तर नक्की फॉलो करा. तुम्हाला काय पण असेल माझ्या रिलेटेड, तुम्हाला क्वेश्चन वगैरे विचारायचे असतील ना तुम्ही नक्की विचारू शकता. बऱ्याच जणांनी एकच असतं की गाव कुठचं आहे तुझं म्हणून, तर गाव कळत नाही. तर मी तुम्हाला गाव सांगितलेलं आहे भरपूर वेळा आणि आता पण सांगतो. माझं गाव आहे मुळदे. तर रेग्युलरचे पहिल्यापासून बघताय त्यांना माहिती आहे, पण नवीन आहेत त्यांना माहिती नाही. तर कुडामधील मुळदे गावात राहतो. कुडापासून एकदम जवळ आहे, त्याच्यामुळे जास्त करणं तुम्ही रीलमध्ये वगैरे कुडा बघता सारखा. तर आता आपण जाणार आहोत भाड्याला, खूप लांब जातोय. आज मालवणमध्ये जाणार आहे. कुठे जायचं आहे ते मला माहिती नाही, पप्पांना माहिती आहे. पप्पा मला बोलले. जस्ट आत्ता आलो आहे कामावरनं, वाजले 5:42 झालेले. 5:30ला आलो आहे मी घरी आणि जाऊया कारण 5:30ला सुट्टा. आज गाडी घेऊन गेलो होतो त्याच्यामुळे 1-2 मिनिटातच काय, घर लांब नाही आमचं, मी जिथे कामाला जातो तिकडनं. सो जाऊया वरच्या घरी. आणि एक गिफ्ट आलेलं आहे मुंबईवरनं, तुम्हाला आता आल्यानंतरच दाखवतो. बघूया काय आहे ते, मी पण बघितलेलं नाही. सो पहिली गोष्ट तर जाऊया वरच्या घरी आणि बघूया. जरा चहा वगैरे पितो आणि पटकन चाय पिऊन मग निघतो, कारण ते बोललेत लवकरच जायचं आहे म्हणून. तर चला. मंडई चाय प्यायचा लांबच राहिला तर त्यांची तयारी झालेली, त्याच्यामुळे मी भाडे घेऊन डायरेक्ट आलो आणि आता इकडे पोहोचलोय. तर आपण आहोत मालवणमधील अजून एका सुंदर गावात, ते म्हणजे हडी गावात. आणि इकडे मी पहिल्यांदाच आलोय. मागच्या वेळी आलो होतो तेव्हा गेलो होतो कांदळगावला. आणि आता रात्रीचा असाच दिसेल तुम्हाला, कारण क्वालिटी एवढीच देतोय मोबाईल, याच्यापेक्षा जास्त क्वालिटी देणार नाही. रात्रीचा टाइम आहे त्यामुळे. सो पहिली गोष्ट तर रोड चांगला आहे. आणि मी इकडे कांदळगावपर्यंत आलोय, त्याच्या पुढे आता पहिल्यांदा गेलोय. तर मस्त की नवीन एका गावात आलो, मस्त वाटतं एकदम भारी. आणि बरेच जण विचारतात रात्रीचा उशिरा भाड्यानं जातोस तर काय एक्सपिरियन्स आलेत काय. तर आतापर्यंत असे काही एक्सपिरियन्स आलेले नाहीत. खूप वेळा उशिरा भाड्यानं गेलोय, 1:30 वाजता 11:30 वाजता. तर मनात चांगलं असेल तर कशाला येतील एक्सपिरियन्स. आणि अजूनपर्यंत तरी मला आलेले नाहीत. तर ज्यांनी कोणी कमेंट केलेली त्यांच्यासाठी होत आहे. बघूया आता किती वाजतात. आता वाजलेत करेक्ट 7:30 आणि मी आहे करेक्ट घरापासून 45 ते 50 किलोमीटर लांब. बघूया किती वेळ लागतोय घरी जायला. आता गाणी ऐकत निघेन. घरी जाईपर्यंत मला वाटतं 8:45 तरी वाजतीलच. बघूया अंदाज काय आपला पकडतोय, 8:45 वाजताय का 9 वाजताय का 9:30. लेट्स गो. जातो एकटा मस्त निवांत. फायनली मंडळी घरी आलो आणि वाजले करेक्ट 8:33 झालेली आहेत. आणि CNG आपला संपायला आलाय, बघू शकताय. हे बघा एवढंच राहिलं. बोललेल्या वेळापेक्षा जरा लवकर झालोय आपण. तर फायनली मंडळी तुम्हाला भेटतोय. हातपाय वगैरे धुवून झालेले आहेत. तर बराच वेळ झाला आणि बरं जेवायचा पण टाइम झालेला आहे आणि जरा दमायला झालाय गाडी भरपूर चालवून. तसं बघायला गेलं तर मी 1 तासातच आलो तिकडनं. 7:30ला सुटलो आणि 45 किलोमीटर. आणि रोड चांगले आहेत त्याच्यामुळे फास्ट आलो, बाकी काय नाही. आणि गाड्या पण जास्त भेटल्या नाही रात्री येताना. रोडमुळे सगळ्यात चांगला की एकदम मस्त रोड आहेत मालवण साईडला. आता तुम्ही बऱ्याच दिवसांनी जर आता चतुर्थीला वगैरे गावी आलात ना आणि बघितलं तर तुम्हाला कळेल रोड तर एकदम जबरदस्त आहेत. सो उशीर होईल म्हणून मग अशी गाडीमधनं उतरल्यानंतर ब्लॉग कंटिन्यू केलेला नाही. तर आणि कमेंट होती आज सकाळी की दिव्याची मेहंदी हातावरती काढली ती दाखव म्हणून. तर इन्स्टंट मेहंदी होती. सो बघूया तुम्हाला दाखवतो. ती निळ्या रंगाची होती, ती कशा प्रकारची उजळली काय ही कमेंट होती. तर ते पण दाखवतो. आणि आम्हाला गिफ्ट पण आलेलं आहे चतुर्थीसाठी मुंबईवरनं, ते पण तुम्हाला दाखवतो. जाऊया चला. सो ही बघा दिव्या मेहंदी दाखव. सो ही बघा इन्स्टंट मेहंदी एकाच दिवसासाठी राहिली आणि एका दिवसात गेली. एका दिवसासाठी असता काय खरोखर एका दिवसासाठी असता काय? 2 दिवस येतात, 2 दिवस झाले. जरा सांग कलर कसं होतं उजाळल्यानंतर? डार्क निळी होती, आता ती हिरवी कशी दिसते? आता जरा हिरवट वाटते, पण जेव्हा उजाळली होती तेव्हा आम्ही बघितली तर एकदम निळी होती पूर्णपणे. हे बघा नखांवर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे निळी. तर बाकी दिव्याची डिझाईन कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. थोडे बघूया डबल करत आलो. खरं तर वाटत होती शाईच्या पेनने रंगवतात तसा ना. गेली. किती रुपये कोण तो? 15. किती वेळ लागलेलो सुकाक? 10-15 मिनिटच लागलेली. 10-15 मिनिटच लागलेली. सो ज्यांनी कमेंट केली होती तुमच्यासाठी दिव्याची मेहंदी तुम्हाला दाखवून झालेली आहे. आणि ही बघा आई.
तर गिफ्ट आज आलेला नाही, गिफ्ट काल आलेला आहे, पण काल आम्ही तिकडे गेलो होतो, आनाने बोलवलं तिकडे, त्याच्यामुळे दाखवलेला नाही. तर आता दाखवतो, आई घेऊन येईल, तुम्हाला दाखवतो काय जडा. मंडळी हे आलेलं आहे मुंबईवरनं गिफ्ट पार्सल. काय असं आई? गणपतीसाठी सामान आहे. सो मंडळी पहिली गोष्ट तर आतमध्ये काय ते दाखवत नाही. तर कोणी पाठवलंय तर मॅडम आहेत मुंबईवरनं, अंजली मॅम म्हणून आहेत, त्यांनी पाठवलेला आहे. तर त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. तर आतमध्ये काय ते तुम्हाला दाखवत नाही पूर्णपणे सगळा, पण तुम्हाला सांगतो आतमध्ये काय आहे. तर आतमध्ये आहे चतुर्थीसाठी लागणारं सगळं सामान आहे, गणपतीसाठी लागणारं घरातलं पण थोडंसं आहे. आणि मोठी गोष्ट मंडळी की यंदाच्या वर्षी चतुर्थीला त्यांचा सामान यूज होणार आहे. आणि गणपती आमचा 1.5 दिवस आहे. तर शक्यतो तुम्ही मंडळी बघायला येत असाल ना तर पहिल्याच दिवशी या. आणि 2 दिवसासाठी पूर्ण सामान आहे, त्याच्यामुळे आणि मी उघडून दाखवत नाही, नंतर बरेच गैरसमज होतात, तर त्याच्यामुळे नाही दाखवणार आहे. आणि असं काय नाही, तर तुम्ही कुठची गोष्ट जी आम्हाला आपुलकीने देताय ना ती तुम्ही प्रेमाने देताय, ती आम्ही एकदम आदराने घेतो तुमच्याकडनं. तर आमची अशीच अपेक्षा, मी आतापर्यंत कधीच बोललेलो नाही की मला ही गोष्ट पाहिजे ती पाहिजे, आमची अपेक्षा काहीच नसते. आणि दुसरी गोष्ट काय, त्यांच्या मनापासून आभार. आणि दुसरी गोष्ट काय, आम्ही म्हणजे काय न मागता कोणी दिलेलं कधीच हे करू नये, कारण कसं देव देऊन पण बघतो, घेऊन पण बघतो, ही एक म्हण आहे. तर हे नाही करणार आणि दाखवणार नाही, कारण नंतर मग लोक चुकीचे हे करतात, त्याच्यामुळे दाखवणार नाही. सो परत एकदा मॅडम तुम्हाला थँक्यू आमच्याकडनं. आणि आता अजून बोलणं म्हणजे त्यांच्याशी कॉलवर बोलणं झालेलं नाही, माझं मेसेजवर बोलणं झालेलं आहे. तर बघूया कधी त्यांच्याशी बोलणं होते. आणि एवढंच सांगेन, चतुर्थीला नक्की या आमच्याकडे गणपती बघायला. आमचा गावी आलात तर नक्कीच या, कारण 1.5 दिवसाचा गणपती आहे, दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जन होणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की ओमकार कुणाला फॉलो करत नाही, फॉलो बॅक सुद्धा दे म्हणून. तर मी तुमचे एका वेळेस ना 3 फॉलोअर वाढवू शकतो. तुम्ही फक्त मला मेसेज करा किंवा तुमचे सबस्क्रायबर असतील, आणि बाकी मी बोललो तरी तुमचे सबस्क्रायबर वाढू शकतात. तर मी ते पण काम करतोय, सांगतोय. फक्त एवढाच आहे की तुम्ही असा नको म्हणू की मी लगेच चॅनल स्टार्ट केलंय आणि ओमकार तू बोल आणि माझे लगेच 1000 सबस्क्रायबर होऊन दे, 500 होऊन दे. तर या गोष्टीसाठी इकडे येताना मला पण किती मेहनत करावी लागली तुम्हाला पण माहिती आहे. तर तुम्ही पण मेहनत करा आणि त्याच्यानंतर मी पण तुम्हाला सपोर्ट करेन नक्की. आणि अजून एक दोन गोष्टीची उत्तर द्यायची होती. म्हणजे काय, पहिली गोष्ट म्हणजे आता हल्ली बरेच ओंकारला नंबर दे म्हणून मेसेज येत आहेत, काय तर कमेंट्स असतात, ओंकार तुझा नंबर दे, तू नंबर देत नाही. तर झालंय कसं, मध्ये मध्ये आहेत, तर तुम्हाला काय बोलायचं असेल भाड्याचं वगैरे, तर ओंकारला ते तिथे नंबर कॉन्टॅक्ट, पर्सनली त्याला कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला वगैरे मेसेज करा. काय होतंय, कधी कधी उशिरा कॉल येतात जेव्हा ओंकार उचलू शकत नाही, आणि कामावर असताना पण बऱ्याच सबस्क्रायबरचे कॉल्स असतात, डेली म्हणजे डेली चालू असतात. विषय कसा होतो माहिती आहे, मी तुमचा कॉल नाही उचलला ना, तुम्हाला असं हे वाटणार की राग पण येऊ शकतो की वाईट वाटू शकतो की आम्ही फोन करतोय. जेव्हा आम्ही पण असंच कधीतरी कॉल केला तर आम्हाला पण वाटतं की समोरचा माणूस कॉल उचलत नाही, रिप्लाय देत नाही. तर हे गैरसमज नको म्हणून त्याला व्हॉट्सअपला मेसेज टाका किंवा तिथून त्याच्याशी बोला. आणि मंडळी तुम्ही बघितलं दिवसभरात एवढी धावपळ असते ना माझी, आईला विचारा मी रात्री झोपेपर्यंत काय काय करत असतो. कारण मिनी ब्लॉग असतात, त्यांना आवाज जोडायचा असतो आणि तो एका वेळी क्लिअर होत नाही, की जवळजवळ तर मला वाटतं 20-25 वेळा बोलतो, तेव्हा कुठेतरी एकदा ते सगळं सेट होतंय. आणि अजून एक मोठा म्हणजे बरेच दिवसाचा प्रश्न आहे, तर त्याचं उत्तर द्यायचं आहे. काय, ते घर एवढं छान असताना तुम्ही इथे कशाला राहताय. तर 1-2 वेळा होतं काय, तर तू गरिबी दाखवण्यासाठी हे दाखवतोय, तर तसं नाही. फक्त आमचं एवढंच काम राहिलंय, या दोन रूमचं, या साईडच्या 2 रूमचं काम झालेलं आहे. फक्त काय आमचं थोडंसं प्लॅनिंग वेगळं होतं म्हणून हे काम केलं नाही, बाकी काही नाही. आणि इथेच सगळं होतंय शूट, म्हणजे काय होतंय, रेकॉर्डिंग होतंय, तर आम्ही जेवायला इथेच बसतो, चहा प्यायला इथेच बसतो, म्हणून ते भिंती तुम्हाला दिसत आहेत. नाही तर असा गैरसमज करू नका की गरिबी दाखवण्यासाठी इथे हे सगळं ह्या भिंती वगैरे दाखवतोय आणि त्या घरात राहत नाही का. तर फॅमिली इश्यूज सगळ्यांचेच असतात, तर थोडक्यात तसं समजा, म्हणून आम्ही इथे राहतोय. फक्त आता किती दसऱ्याने 2 वर्ष होतील, नाही तर आम्ही त्याच घरात राहत होतो. तर ते एक म्हणजे ज्यांच्या डोक्यात आहे काय तर गरिबीसाठी इथे राहत आहे, तर ते डोक्यातनं काढून टाका, तसं काही नाही. आणि हे आमचं स्वतःचं घर आहे, हक्काचं घर आहे. इथून म्हणजे असं हे नाही
आता भाड्याचं असलं तर कसं भीती असते, काय घर मालक आपल्याला बाहेर काढू शकतो, तसं नाही. हे आमचं स्वतःच आहे, हे काय कधी आम्ही करू शकतो जसं आम्हाला शक्य होईल तसं, पण हे आमचं आहे. सो मंडळी, हे सामान होता. परत एकदा मॅडम तुम्हाला आमच्याकडनं थँक्यू व्हेरी मच. तर आता भूक लागली मला प्रमाणाच्या बाहेर. आज पण आल्या लगेच धावपळ करत गेलोय. तुम्ही पण बघितलात कशा प्रकारे कुठे चहा गेलो पण होतो. पिली नसेल कारण मी मंदिरात गेलेली, घरी नव्हती. तर हा येऊन तसाच निघून गेला आणि दुपारची पण त्याची भरपूरच धावपळ होते. आणि म्हणजे अजून एक गोष्ट म्हणजे 16 तारीखपासूनच भाडं म्हणजे भाडी बुकिंग झालेली आहे एवढ्यातच. तर तुम्हाला यायचं असेल ना तर मला अगोदरच सांगून ठेवा, नाहीतर मी कोणाला तरी वेळ देईन आणि तुम्ही म्हणाल बरं ओमकार कुडामध्ये सुद्धा भेटायला येत. म्हणजे असं झालंय काय, आम्हाला स्वतःला फिरायला पण वेळ ना, सगळी भाडी ठरलेली आहेत. तर कोणाला जर जायचं असेल किंवा रिक्षा हवी असेल तर आधीच सांगा. आणि मी जरी नसलो ना, म्हणजे मी जरी अवेलेबल नसलो ना तरी तुम्हाला भरोशाचा असा माणूस देईन ना की तो तुम्हाला व्यवस्थित, शेवटी जबाबदारीची गोष्ट आहे, तुम्हाला माझ्यासारखा एकदम व्यवस्थित आरामात नेऊन सोडेल योग्य त्या रेटने तुम्हाला. कारण आता माहितीच असेल आता सीझनचा टाइम आहे मंडई. तर मी काय अजिबात असं एक्स्ट्रा भाडं कुणालाच सांगत नाही, जे असेल ते. आणि मी पण समजतो प्रत्येकाला समोरच्याला, कारण सर्वसाधारण कुटुंबातनं माणसं असतात जास्ती करणं, आणि परत प्रवास पण भरपूर असतो, खर्च असतो, सीझनचा टाइम आहे गणपतीचा असली तर मग अजून खर्च असतो त्यांना. तर आणि आधी सांगतोय म्हणजे काय, कारण मे महिन्यात अशी भरपूर गोंधळ झालेले, नंतर रिक्षा पण भेटत नव्हते, काही जणांना मग नाही म्हणून सांगायला लागत होतं. तर त्यासाठी आधी सांगितलं तर मग काहीतरी सोय करून ठेवेल. सो आता जेवायला बसूया, चला भूक लागली. जेवण वगैरे तर झालं आणि आलोय खालच्या घरी. तर आता जमत नाही अजिबात, जातो एडिट करायला ब्लॉग लवकर आणि लवकर झोपण्याचा प्रयत्न करतो. कारण आज बऱ्याच दिवसांनी गाडी भरपूर लांब चालवली आणि दिवसभर तिकडे कामावरती होते, त्याच्यामुळे एकदम असा दमायला झाल्यासारखं झाला. हल्ली गाडीवर जास्त जायची सवय मोडली, कंटिन्यू ड्रायव्हिंग करायची. तर आज बऱ्याच दिवसांनी जरा लांब गेलोय, तर त्याच्यामुळे दमल्यासारखं झालंय एकदम, डोळ्यावरती एवढ्यातच झोप आली. सो जातो लवकरात लवकर ब्लॉग एडिट करायला. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.